आई गेलो बाबा तुझे आडाय तारी मावशे मावशे माका दूध दी म्हणा सांगता त्याच्या आठ डोळ्यावर हात ठेवलं इशिरा म्हणलो खडे मेलो काय करणार आई गेलो आज गपची अगदी वाटेक लागलोय अजून पर्यंत आडवं काही गावात नाही हात पाय धमाक झाला शिरा पडला बसाय म्हणा हयसर आपली बसलंय वाज ऐकलं शिरा पडायला लावले हो काळो काय आमका शिल्लक ठेवतो ना खुईची गवळण बघल्यानं काय तिका सोडणार नाही तर आणि काय दुरत आणि तेव्हा तरी काय मी आता तर आपल्या तेव्हाची आठवण येतात तेव्हा तसं द्याकडा होतं तेव्हा तसं जर असतंय ना तर आमकडे काय आमची काय धडकत नाही होती रे आणि काय सांगतलो तेव्हा द्याकडा होते तेव्हा काय काय केलं ऐकलं आणि काय म्हणत सांगा तेव्हा द्याकडा किती होतं आता जिरा पडलाय आमचा काय झाला आता विचारू नको ह्या आता रॉग झाले हजार रॉग झाले त्याच्यामध्ये दिवसाक एक एक रॉग खुईसून तरी नाही एक एक असाच समोर येतं ऐकलं आता ह्या रॉगांचा काय खरा नाही तेव्हा काय सांगतलो तेव्हा द्याकडा होते तेव्हा तर काय अच्छा संजयंत का उमऱ्याची माती हेल्या ऐकलं संजय राऊत अरे येऊन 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 बापाजी विचारले हे गेलो लगीन केव्हा करतलो लगीन केव्हा करतलो मग आता माका सांग लगीन केव्हा करतलो केव्हा माझं बापूस लगीन करू होतो ती येऊन येऊन गिस्ते खाली होते की त्या उमऱ्याची माती ठेवून नाही शिरलो ऐकलं येऊन येऊन विचारलेलो तेव्हा आपल्या बापाशी माझं आपलं लगीन ठरवल्या आता लगीन ठरवल्यानंतर स्वर्गत कोणाक होऊ सांगतलो आता स्वर्ग आणखी बघतो नको राण हो राहण्याशिवाय पुराला टापरो आता त्याका सांगली तर करतो लोक त्यानं आणल्या स्वर्ग आता स्वर्ग ती हाली जोरात जुळायचं ऐकलं श्री राणू श्री राणाचा काम स्वर्ग तीच पुढे काढणार अडेसून कोणी पाच दिले तळेचे पाच असे करून आपलं स्वर्ग तीन स्वर्ग ती जमवता की त्या खिशे भराब होय मगे पाय जमती ना ऐकलं श्रीचे मग टोपी संख्येला का वाटते लागलो मग आता माझा लग्न त्याला जुळेला शिरा पडला आणि तेव्हा भाऊ तरी कसलो आणल्या शिरा पडलो बघलोय तर धोतर बितर नेसलो सगळ्या काय सगळा बघलोय आपला बापाजी सांगल्या माका उद्या तुझं लगीन करूचा आता लगीन करूचा आता माका काय आता झोप लागता शिरा पडलेली मी रातभर झोपाकत नाही कसला आता या कुशीवरतून त्या कुशी त्या कुशीवरतून ह्या कुशी आता दिवस जसं उजाडलो तेव्हा म्हटलं आता घो आता श्री राणा सांगल्यानं तो बघूया लांब नजर गेली तर बघलोय तर धोतर शिरा पडलो नेसलेलो आणि धोतर नेसलेलो सफेद सदर घातलेले आणि टोपी घातलेले आणि धोतर तर शिरा पडला कसला नेसलेलो धोतरासून ते मागसून चलत ते सगळे दिसत ऐकलं आणि शेवटी काय धोतर बितर बरा होता पाडला शुभ्र नेसलेलो पण धोतराचा सगळा काय म्हणतात ते मागसून चलतात ते दिसत त्या मान काय काय शिरा पडला तर काय सगळा ग्रुप ऐकला आणि मग तर काय खळ्याचे पेर इलो इलो आकाड्या सकट सगळा पेचून बुतून आणले एक आकाडो शिल्लक ना आकाडो खळ्याच्या पेवर तो पेच त्याने तो डोकं मोडकं होत होतं की त्या बघल्या ह्या काय बघल्यांना आता डोकं मोडकं घेऊ जर केलं तर लोक असतले पण करतलं का आता वय वाढत जाताना त्याच्यापेक्षा बाबा त्याच्याहून लगीन केलंय लगीन केलंय सगळा काय एक दिवस असो आठवाक म्हणा शिरा पडलो गेलो खळ्याच्या पेळेर काय अडकलो ते तो न्यासा नाही शिरा पडला सुटला काय करतलं आता तशी वागिला सगळा बघू जात काय करतलं आता त्या गावाला लगीन केलं हडे तडे एक दोन वर्ष काढल्या नाही बिचारा तोही मरण मोकळं झालो त्याच्यासून बाहेर झाले काय हाली वागिले काय करणार ऐकलं म्हणा दुसरं लग्न दुसऱ्या लगीन करता बघलोय आता दुसरा लगीन करतलंय म्हणा आता सांगतलं कोणाक स्वर्ग जाता दुसरा कोण बघतलो सेक्रेटरी सावंतांनी हाडलं नाही जे तडे फिरत जातात त्यांनी सांगल्याने बाबा लगीन करतलं तर असाही आता त्यांनी आणल्यानंतर शिरा पडला ना का सगळे नळे घसारले नळ एक एका पायावर शिल्लक नाही सगळा चाक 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 ह्या बरा असा ही घसरगुंडी म्हटलं घरात होईल कारण ह्या घसरगुंडी जर एक घरात असली तर काळजी नाही कारण आताच्या पोरांक आधी घसरगुंडी होईल समजा लगीन झाला आणि समजा माझा पोरा झाली तर घसरगुंडी खेळायला लांब जाऊ नको घरातच आपली बसली घरात घसरगुंडी होईल की मामा सारखी आपली असलेली बरी घसरगुंडी तर घसरगुंडी आता मग काय करतलं काय आता त्याच्या मला लगीन केले बरेच दिवस पाठी पडले त्या काय शिरा पडला काय मधी मधी ढोल असो नागारो कसो झालो पाठ फुगला आणि काय झाला काय कळलाच नाही आठक येऊन नवाग मोकळ झालो त्याच्यातून बाहेर झालं आता बघलंय तर विचार करते हाली भाव कसे काय मरत होत काय कळाकच आजार ऐकलं बघताय केलो केलो घो मरता केलो केलो घो मरता आता काय कळा आजार नाही ऐकलं म्हणा आता तिसरं एक तरी आणखी एकदा बघूया म्हणा एकदा बाबा लगीन के गण्यान हाडल्यानं ऐकलं गण्यान हाडल्या तर गण्यान हाडल्यानं तर हाडल्यानं तर कसलो शिरा पडलो त्या काही एक कानच ना काही एक एक रातान हाडल्या नाव त्याचा बाबूराव
अरे बाबूराव बाबूराव म्हणजे होता बाबूराव तर बाबूराव हो करतलं काय आता नाव तर बरं वाटलं आनंदे वाटलं त्याच्याजवळ लगीन करूया आता तोय लगीन करून बघलोय तर त्याच्यामुळे चार पाच वर्ष काढलोय पोर नाही आपलं हू करता जाता पण पोर तो काय पत्ते नाही शिरा पडतो काय करतलं का आता बाबूराव आता गपचूप बसलो आता बाबूराव आता काय टंगलं हल्ल त्या बाबूरावाच्या मग काय करतलं गेलो बाबा त्याला आमका सोडल्याने तोय मोकळं झालं रे माझ्या बाबा मनापर या सगळ्या घोवासून भायरा झाल्याने आता आता या जगाच्या पाठीवर दूध घेऊन फिरतोय ते हे काय माका वाटणार हो काळो सोडण्यात सोडीत होतो आता या सगळ्या नवऱ्यासून भायरा झाल्या आणि मोकळा झालाय नवरो गेलो दही दूध